होडी येतात दाखवतोय बघा, ओतून दाखवता. वत बघूया, वत. हे बघा एवढे मासे आपल्याला भेटले बघा. कापत सगळे कापत. ती बघ मोठी काप अडकली, एकदम मोठी, सगळ्यात मोठी साईज हा. आणि ती जाता नाही, पटकरून काढा नाही तर झाड दाखवू ना. टाक. रोंडो ही लोक लक्ष ठेवायचो. रोंड्यावरच मेन गेम हा. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जातो मासे पकडू. बघूया 2-3 जाळी मारतो, शक्यतो 2च, कारण आता संध्याकाळ पण होतील या. तर ट्राय करतो, बघूया काय गावता काय. मी असं आहे, सृष्टी आणि श्रेयस. हा श्रेयस पण येतो आमच्यासोबत. चला बघूया आपल्याला काय भेटता काय. जाऊन बघूया, आता भरती येईल या, तरी पण बघूया, ट्राय करूया. चला तर आधी जाऊया, कारण मग उशीर होतो लो. जाऊया ना. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो. जरा फास्ट जात आहे, नंतर डायरेक्ट जागेवरच जाऊन बघूया. चला तर. एका तवसर होडी साफ करून सांगलोय करता. 2 जाळी घेतलो आम्ही, हे एक घेतलो आणि थंय एक घोरप्या घेतलो. तर मित्रांनो, आता आम्ही हई एक माग टाकतो, म्हणजे एक जाळा टाकतो. हे बघा, श्रेयस टाकतलो, मी होडी ओलवते, सृष्टी मोबाईल पकडेल. हे शिका किलो बघूया आता काय शिकता टाकता. आता अजून फिरव होत. टाकून तू सोडू नको बाबू. हा पटापट टाकता पोरगो. लागला तरी काय नाही म्हणता, लपवता. या मासे भरपूर गावा होय. मासे गावा होय. आधी बघूया लक्की काय. जाळा टाकून झाला, ठेवाय जरा बांधून ठेवाय, नाही तर लोटीला बरं. थांब थांब दे. मित्रांनो, एक जाळा आम्ही मारून झाला तिकडे. आता हे दुसरा मारून घेऊया. आता एका बघूया. आता जरा लोट येईल. मी सृष्टी टाकीत आणि श्रेयसला तेवढा ह्या जमाचा नाही टाकू, मग ते का टाकू सांगते. चला आता इथून असा मारून घेऊया, असा गोल. चला तर. हात लागायची नाही होय, काठी लागायची नाही आता होय. आता फोन ठेवतोय, टाकून झाल्यावरच बघूया मासे किती गावतात. तर मित्रांनो, आपली 2 जाळी मारून झाली आहेत. हा एक मारलो आणि त्या साईडला एक नदीत मारलो.
तर आता थोडा वेळ थांबूया आणि मग उचलून बघूया. आता भरती पण इली आहे, पाणी पण तसा लोटाला जा, तरी पण बघूया एक ट्राय करून म्हटलं बऱ्याच दिवसांनी काय आपल्याला भेटता काय. तर चला आता थोडा वेळ थांबूया. आज सृष्टी होडी धुवून घेता, होडी धुवून घेतल्यानंतर मग ते उचलूया. चला मित्रांनो, आता आम्ही जाळा उचलूक घेतो. आता नवीन माशावाला येलो, तो म्हणता मी जाळा उचलतो एक साईडने आणि एक साईडने सृष्टी उचलता. तर बघूया आता आपल्या काय मासे गावतात. आधी काठी काढून टाकते. हा तू काढती. तर बघूया आता काय गावतं आपल्या. तू पण ओढ चल. हो चल. हा आता येतो ला. ओढ जोरात. हा ती मासं घे. एक काय गावला काप ना. माझ्याकडे काप गावली, काप गावली. माझ्याकडचं घेऊ जाऊ नको. माझ्याकडे होतं तू वडून घेतलं. बघावं टाकायचं. होय ना पप्पा. दाखव हा ती अशी पडतली. 2 कापी गावले. चला तसं हळूहळू वाढा दोघांनी. हळूहळू हळूहळू वाढा. ही बघ काप काढ, काप काढ. थांब थांब, कुतमा नको हकशील. तुका गावता रे वाईट थांब. अरे जाळ्याक तर गाव एकदम हळू. मधला मास घे, पण आतमध्ये मधला मास घे आतमध्ये. चल थांब दाबू. हे पटकन नाही ओढायचं, एकदम दोघांनी एकसाथ ओढायचं. अरे मम्मीकडेच गावतात रे मासे. म्हणून मी थंय बसतोय. तुका काढूक जमायचे नाही ते पटापट. गावतले ती बोयटा नाही ती पटापट काढू. गावतले. हातीक लागतात रे बाबू. तुझ्याकडे येतले वाईट थांब. किती वेळ. आता इले काय तू काढ बघूया. माका बघूच होता कसं काढतो. बघी तोंड रडवास करू नको. चालतो. तो बोट दे त्याच्याकडे काढ. व्हायता बघ वाईट गावला काढ. येता जर मी तर बसतोय. नको तू हायतायत बस. एक बॉईट गावला आता काढतोय म्हणता. बघूया काय करता. उजेड घालता तो. कुत्ताम तर किती आहे जायत तसा बॉईट पळान. तरी एक बाबा बॉईट काढल्यान. दोंड इलो काय खाली ठेवायचा हा सगळा. आधी बघ उलटा सुलटा नको ठेव. घे वड. कुतमा नको, होडी रंगवशील. हळू हळू. तो बॉयटा घे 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 घे. लवकर लवकर लवकर. बघलं कसला बॉईट गावला. माझ्याकडे गावनच नाही म्हणतस. आणि ते मोठे मोठे तुझ्याकडे गावत. भुतूच धरता नाही तर पळत आला. हा खाली धर अजून. माझ्याकडे 2 कापी बघा. त्याच्याकडे कापी इले आणि याच्याकडे 2 बॉयटा. काढ पट करून काढा. झाला होडी वावता लोट लागलो. दाखव माका काढलं असता. जाऊन त्याचं दिसणार नाही मग दाखवूया. लवकर. खाली ठेव. तुझ्या खाली टाक. एक डबो किती वेळ घेत राहू तुला. आम्ही येतोय बरोबर. ते का बाय तसा होय झालो. मग माझे हो. हा घे काढ. मम्मी दे त्याच्याकडे काढून दे. इथं पण माझ्याकडे ती ह्या. ती आधी ती काढ. तो नको काढू तू. देऊ नको. गणू तो गणू हातीक लागात. ते काढ. मम्मी काढ घे. थांब ते का काढून दे आधी. एकानच कोणतरी काढा. भांडतास काय माश्या. मी काढतोय आधी. माश्यावाली भांडतात तशी. घड्याळ घालून कोण माश्या घेता. ही नवीन स्टाईल आहे. नवीन स्टाईल आहे. औषधीच्या घोन कधी घातल्यांना. हा मोठा गावाचा. मोठा नाही तर चेर ती चेर. तुकाच खाऊ देऊ होई ती. चल गणू काढ. हो गणू. आमच्याकडे का गणू म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. चला ती पुढे काप अडकतो पडतो अडकतो पडतो. त्याच्याकडे दे. त्याचा टॉप त्याच्याकडे दे. चल हा
हळू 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 आरामात ओढ. इथे बघ काप. दोन कापिले. थांबा ओढू नको मग होडी फिरतली. इथे दाखव बघूया. बरे आहेत मोठे आहेत ना ते पडले आई तशी हलवायचे पडतले ते बघ. पण ते जास्त तोंड जाणार नाही. पप्पा कितीशी असतात एवढीशी असतं हम्म. ओके. तर लकी काका येलो काय बाबूवरच पाठव होयो लकी काका. ही बाई काढ पडतली त्या बाजून घे गावतली. हा काढता एका बॉईड गावला एका काप गावली एका बरी बॉयटा गावतो. ही काप पण मोठी आहे ना. तर काप पण बघा केवढी मस्त मोठी आहे. साराच्या लायकीची चटणी सार. दे बाबू दाबू. तोंडाकडसून ना आधी ती फुली हा. करून होतं बॉय. आहे तसं काढा. आहे तसं वर अडकला बघ तोंडात अडकला त्याच्या. हा ते असं एका होलात घ्यायचा कायच्या तरी. नाही खाली टाक. सोड ते का सोड आधी नाही तर खाली सोड बघूया आता कसा अडकला. हा तसा काढ. वड वाटे वड जोरात. नाही लागता पण तो सुळा नाही तर येताना तसंच येताना तू वड तू मागे. चिल बापाशी दाखवत. हा तसा वड. हा बघलं दाखव. चल उचलून घे चल. काढले ना अर्धा फाडून काढलंच ते का मेला आता तसं काढता हा. पावसात असा अडकला काय वांदे होतो. बस हळू चल सोड. बस झाला हा काढू काढ. कसले हत बसंच नाही. घरप्या हाय मारताय ना घरप्या. काढशील ना. असून दे ती खय नाही जाऊची. तू काढा ती हातीतला काढ. पडली घे. हा दमले माशावाले दमले. मासे काढून हे बघा याने कापी काढल्यानं ठेवल्यानं अजून काढता सृष्टी हे बघा आणि फ्रेश पण काढतात. हा शिकता अपूर. पण मम्मी नाव ठेवता काय मम्मी.
मित्रांनो आपल्या ह्या मागात बऱ्यापैकी कापीच गावली आहेत. 2-3 बोयटा गावली, 1-2 चेअर गावली. लाकूड काढत आता थोडंसंच रोवलं होतं बघा तिथपर्यंत. बघूया इथे लाकूड काढून टाक. हातीतला खाली ठेवायचा रे. हातीत लाकूड ठेवलंच असे कापीच आहे सगळीकडे. अगदीच नाही निस्त्याकाची सोय झाली. एक पडली ना पडतात ते शिस्तीत अडकणार नाही ऐकलं ते बघ पुढे असते आता थोडेसे. थांब बाबू थांब. होडी फिरतली थांब एकदम ओढ उभया लोटा होय. पटकी झाली. तू वड आधी मग बाबू कडून दे. वड घे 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 वड घे वड. काठी काढून टाक घे वड. आता वड बाबू ते ती काप काढ ती काप. थांब थांब बघू थांब. तो ना पुढं पप्पा. मोठं मासो काढला ना बघा हे बघा. मस्त मोठं मासो दाखव तरी. आणि सोडवचा प्रयत्न कर ना आता. ती सोड सोड इकडे रे मम्मीकडे सोड. काटो हा त्याचा तो काटो नाही काढलं आता तरी काय मग सोडवताना इथं फक्त लाकूड काढून टाक. हे तसंच घे खाली. मित्रांनो लाकडा पण खूप अडकतात. तर यात लोट कमी हा म्हणून कमी लाकडा नाही तर ह्याच्यापेक्षा अडकणार असते. घाण पण भरपूर भरणार असते. तरी पण आपल्या कापी बरेच गावले. मोठी काप अडकली एकदम मोठी सगळ्यात मोठी साईज हा. आणि ती जाता नाही पटकरून काढा नाही तर झाडीच जातली होडी आता. आणि पटापट ओढू घ्यावा. ती काप काढ पटकरून ती बारकी. ही जातली भाऊ वड तू घे गो तू घे. मोठी कापा मोठी तसंच गुरपाट करून घे गुतूत. ही साईज गाव होय कापीची. तर तास पडणार असते. हा घेतलं मस्त सही एकदम. सगळ्यात मोठी काप आहे बघा. ह्यो आवरो माशाच्या धंद्यावलो. चांगले मासे दिसले काय खाऊचे आता घाण बघ किती भरले. अरे रे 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 लवकर तुमका आता वाढताला नाही वाटतं माग तर माकाच काढू पैसो वाटतं. अशीच असतली ती ह्या नसतली गोंदावली नाही. ह्या सोड ना हातीतला डबल घेतलं असता. ती पडली दाखव होय तर बिग वन. तर केवढी मोठी कापा बघ. हा दे दे चल चल चल. एवढी गेली तडीक माग. घेवा काढून मग काढूया दाखवते. नाही हो हावता बघ माहिती बघ किती कापी आहेत. माग तडीक जातो. हे बघ कसले कापी भरले रे बघ. कोकरी आहे काय गो चिरती वड रे वळ वळ. मोठ्या मासे दिसल्याबरोबर ती घाण घालव हा तशीच घेऊ नको. थांब बाबू तू सोड खाली सोड बाबू खाली सोड. तू माग उचल ह्या बाजून उचलल्यावर बघ घाण जात. अरे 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 उचल तू पण कापी पडले तरी काय नाही. असली घाण भरली आहे बघ दाखवतो. हलत राह थांब. ती घाण भरली मित्रांनो बघा ही बघा. आता ही काढू पाहू कंटाळू. तर आपण आता आधी थोडस हलवूया मग ती लोटावर जाय. थांब आता काय आपलं झालं ओढून दुसरं काय मीच ओढतलं. तर मित्रांनो आम्ही आता उचलून झालो आपलं एक माग.
म्हणजे एक जाळा उचलून झाला. शेवटी टोकाक त्याच्या भरपूर घाण भरली बघा. आता एक 2-4 कापी हत ते काढून घेतो. 2-4 काय अधिक हत ना, 5-6 कापी आहेत ते काढून घेतो आणि नंतर दुसरा जर जाळा मारलो आपण सेकंड ता उचलूया. पण त्या मी एकट्यानंच उचलतलोय, नंतर दोघांनी उचलू गावना नाही. नंतर तुझे काढले किती ते सांग. माझे ते मग भरूचे तू काढ आधी, चल पटापट काढ. चल आधीचे होत ना 2 ते काढून टाका, तसेच ठेवू नको. मायला येतच नाही ती. येतले काढ पटापट. असेच नाही मासे खाऊन मोठे मोठे काढूक शिका खोया. थांब. हा घेता डब्यात पहिले लावलेले ना. त्याला बघूया आपण नंतरच दाखवूया ना. सगळं दोन्ही जाळी उचलून झाली की मग बघूया आपल्या किती मासे भेटले. ओके चल. आपण जर दुसरा जाळा मारलो आता उचलून बघतो. मी एकट्यानेच उचलतलोय, त्याच्यात आपल्या गावल्या. आता ह्याच्यात बघूया आपण. ह्या फाटक्या हवा आहेत म्हणून ह्या लोटात मारल्या, म्हणजे खराब झाला तर फाटक्याच होऊन दे. आता ट्राय करूया काय आपल्याक भेटता काय. गॅरंटी कमी हा, बघूया. हे असे धोंडे येणार. बघितलं मम्मीच्या झाड कसले गावले ते नग. माझ्या अधिक गावले. अरे अधिक पण हे बघ मोठे गावले. माझ्यात अधिक गावले. थांब रे, तसा करू नको. हे बघ दिसत फिरता. बाबूक धरूक सांगू मोबाईल. मम्मी पप्पा जसे एका हातात हलवतो त्याची तुका नाही आहे ना. भाऊ सारखो बस. हा मोबाईल काय टाकूचो काय पाणी आहे. तरी लाकूड बिकूड अडकलाय आपण सांगले ना. हा बघ केवढा लाकडीला त्याने फाटान जात. त्याचा काय दाखवत जाता. कसले मस्तच गावले ना कापी. का मोठे जाळा काढता.
ह्या जाळ्या मारूच नको म्हटलं हे बघ. दोन दोन मोठे आहेत. किती किती नको आळस काढतात. हलवू नको रे होडी. काय रे काय पप्पा कोकरी कोकरी भारीच गावली. गावली मम्मीचा उलग बरा रे फळफळलेला. पण मम्मीपेक्षा जास्त माझं लक्ष पडलेला. अरे पण मम्मीच्या मोठे गावले. पण माझ्यात अधिक गावले. मम्मीचं लक्ष पडलेलं मम्मी मोठे गावते. माका बॉयटा बिटा गावली सनसनी. पप्पा ओ पप्पा कोकरी गावली. हय दाखवा तकडे वर दाखव जाऊ नको. अरे कॅमेरा तुझ्या हातीचा आता माका माहित आहे त्याच्यात कसा दिसतो काय रे बाबू. बरोबर बरोबर पप्पांचा बरोबर. तिकडे गोंधळ काय आता अर्धा झाला उचलून अजून अर्धा उचलू जा. दिसले. बघितली होय. काप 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 पडा नको मोठी हस. मोठे मोठे होत. भारी मस्त. पट्टे बघ दाखव. मम्मी माझे मी काढलेलं तुझ्या पप्पाने काढलेलं. मित्रांनो मस्त आपल्या कापी गावले ह्या पण घरप्यात बघा. फक्त आज घाणीली आणि बऱ्याच ठिकाणी फाटला लाकडांका वगैरे अडका. पण एक नंबर नग गावले कापी. हे बघ थांब रे. दोन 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 मस्त दोन हे बघ. मोठे आहेत. पाणी सुटला. हावऱ्याच्या तोंडात पाणी सुटलं. कसं जातं बाहेर. खाली पडली. चांदी की
दारू. चांदीचं असतं का सांगता मग फेकताच कुठं आपल्या चांदी आवडत नाही, सोना काय. काय पप्पा मग बघूया, शाळेत जातो ना तू. काय हो प्रश्न मग विचारायचे नाही. शेवटची काप वाटतं. कसं शकतो तुला वरती काढा. हो हो, दोडी गावतात, दोडी. दोडी दोरी म्हणजे आता ह्यो खायचं नवीन मासो मोठं आहो मोठा गाव लहान. आता लहान आ. खाल्यान ते का. अरे वा, खाल्यान अर्धा खाल्यान ते का. खया हा मोठा पण अर्धा खाल्यान. खूप वेळ झालो ना. सोडून दे बा. अर्धा मी खाय. दाखव या अर्धा खाल्या दाखवा असं उलट करा हो. केंड केंड बघ. केंडान खाल्यान की. केंडानच टाकाल्या ना एकदम. एवढूशा पेंडे तर मित्रांनो, आता बरीच संध्याकाळ झाली आणि आपल्या बऱ्यापैकी मासे भेटले. चला आता घरी जाऊया. आधी जाऊया, होडी लावूया, नंतर मग दाखवतोय तुमका किती मासे गावले ते. अजून सृष्टी काढतात आहे बघा, पहिल्या मागातले आहेत ते. चला आता निघाय आधी आणि होलवून जाऊकच 15-1 मिनटं लागते ती. चला तर मित्रांनो, आम्ही घरी निघालो आणि बांधावर जाईपर्यंत काळोख पडतलो. मग आता आपल्या मासे किती गावले हे होडी येतच दाखवतोय बघा, ओतून दाखवतं. वत बघूया, वत. हे बघा, एवढे मासे आपल्याक भेटले बघा. कापत सगळे, कापत, बोईटत आणि काही चेरत ना, चेरीयत आणि काया काळुंदारा. हा, आणि एक तर दोडी भेटला पण त्या खाल्यान ना. आपल्याक एवढे मासे भेटले, चांगले मासे भेटले मस्त. आमका वाटलेला काय गावाचा नाही, पण ते चांगले गावले मासे. आता मग या जाऊन काय ह्यो म्हणता खाऊचे होत आणि तकडे आऊस करणार, ही शिजवणार नाही म्हणता. आता बघूया कोणचा काय, कोणच्या कोंब्यान उदाहरतात. चला आता ते भरून घेऊया ना. थांब, चल भरून घे सगळे, मग काळोख पडतो आता पण बांधावर जायपर्यंत. चल हे बघा आता भरू घेता पट्टापट भर. हा सगळे, एक कोकरी गावली आहे ना आपल्या, कोकरी पण गावली आहे एक. अजून गावणार असते, वायच आधी टाकतो ना तर गावणार असते. आपण भरती इल्यावर टाकलो ना तर अजून, आणि किंवा अजून वाय थांबतो तर अजून गावणार असत, मग काळोख पडणार असतो. चला तर हे बघा भरून घेता पटापट भर. हा, तर मित्रांनो, आपल्याला चांगल्यापैकी मासे भेटले आणि मस्त कापी भेटले, पण ते मोठे आहेत आणि कापी लागतात भरपूर टेस्टी. कारण त्याची सार पण चांगला होता, चटणी पण चांगली होता आणि फ्राय केले तरी पण चांगलेच होतात. तर आता आपण निघालो घरी. चला तर मग व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तोपर्यंत निघूया, कारण मग उशीर होतो. बाय बाय.